आणि पणजेचे आमदार यांच्या पुढारपणात हे पणजेच्या नगरपालिकेचे आम्ही झेंडा फडकल्लो आसा. सगळ्यात पयलीं सर सर फक्त कॅन्डिडेट कोणा त्यांना राहा सांगता तुमचे सर्वांचे स्वागत करता या ऐतिहासिक क्षणात. सण जर कसा आज आमचे पणजेचे महानगरपालिकेच्या निवडणुकीचे पणजेचे आमदार श्री बाबूस मोहनराज यांच्या पुढारपणात आणि भारतीय जनता पक्षाचे पुरस्कृत उमेदवार पणजे महानगरपालिकेचे झेंडा फडकेल्लो आसा. आणि या ऐतिहासिक क्षणात आम्हाला भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष श्री राहुलभाई तांच्यानी आमचे पणजेचे आमदार तथा रेव्हेन्यू मिनिस्टर बाबूस मोहनराज हांका पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन करतो.
शाळे वॉर्ड 16 कॉर्पोरेटर अस्मिता वॉर्ड 18 शिरोडकर रामदास वॉर्ड 19 निकिता नाईक वॉर्ड 20 कॉर्पोरेटर शुभम चोडणकर वॉर्ड 21 कॉर्पोरेटर बाय मनीषा वडेकर वॉर्ड 22 कॉर्पोरेटर दीक्षा मांडकर वॉर्ड 23 कॉर्पोरेटर जवळचं विद्या गडकर वॉर्ड 24 करण यतीन पारेख वॉर्ड 25 कीर्ती साखळकर वॉर्ड 26 चे कॉर्पोरेटर वसंत अक्षीकर वॉर्ड 27 चे कॉर्पोरेटर विठ्ठल चोपडेकर म्हटलं ना वॉर्ड 28 चे कॉर्पोरेटर रुपेश रवींद्र धनगर आणि वॉर्ड 30 चे कॉर्पोरेटर पेस्टर फर्नांडिस खूप खूप अभिनंदन तुमच्या सगळे कॉर्पोरेटर तुम्ही जिंकला असं फोटो काढे सगळ्यांचो न्हू फक्त कॅन्डिडेट मातशें फाटल्यान चल, मातशें फाटल्यान. राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे काही क्षणात पाहताय वाईट शिक्षण याचेर परत एकदा भारतीय जनता पक्ष आणि पणजेचे आमदार तथा गोंय सरकाराचे मंत्री बाबूश वंसराज हांच्या फुडारपणात आयिल्ले हे आमचे पणजे महानगरपालिकेचे परत एकदा झेंडो फडकेल्लो आसा बरें सुशासन करपाक लागून लोक कल्याणा खातीर ह्या जनतेन हो कौल दिल्लो आसा सगळ्यांच्या हितान आणि सगळ्यांच्या समाज सुदारणा खातीर सगळ्यांची कामां करपाक लागून ही आज नगरपालिकेचेर आमची सरकार आयिल्ली आसा एक ट्रिपल इंजिनची सरकार ही आज आमकां पळोवपाक मेळटा ह्या नगरपालिकेच्या माध्यमातून थंयच रावलो तूं अशें हें मारा बुलबुल है
मोदी मोदी हो नका अरे माझ्या पाठी अरे